नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचे सिद्धांत या विषयातील उर्वरित भाग या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय संबंधाच्या सिद्धांताची ओळख हा भाग मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेला आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय राजकारणातील अतिशय महत्त्वाची संकल्पना, ज्या संकल्पनेमुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात फार मोठे बदल हे घडून आले, तर ती संकल्पना आज आपण इथे बघणार आहोत. ती संकल्पना म्हणजे शीतयुद्धाची समाप्ती. शीतयुद्धाची समाप्ती किंवा एंड ऑफ कोल्ड वॉर असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर एंड ऑफ कोल्ड वॉर बघण्याच्या अगोदर आपण शीतयुद्ध म्हणजे काय हे अगोदर बघूयात, किंवा ही संकल्पना नेमकी काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, तर ते अगोदर आपण बघूयात. कोल्ड वॉर ही जी काही आंतरराष्ट्रीय राजकारणामधली अतिशय महत्त्वपूर्ण संकल्पना आहे. तर आंतरराष्ट्रीय राजकारणाचं अध्ययन केल्यानंतर किंवा अध्ययन करत असताना 1945 ते 1990 पर्यंतच्या आंतरराष्ट्रीय राजकारणाला इथे शीतयुद्ध असं संबोधलं जात असल्याचं आपल्याला दिसतं. आता याच कालखंडाला किंवा या काळाला शीतयुद्ध का संबोधलं जातं, तर या कालखंडामध्ये अमेरिका आणि रशिया या दोन महासत्तांमध्ये जो आंतरराष्ट्रीय राजकारणासाठी सत्ता संघर्ष चालला होता, आणि या सत्ता संघर्षामुळे दोन महासत्तांमध्ये किंवा या दोन महासत्तांच्या राजकारणामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणावर मध्ये जो तणावग्रस्त परिस्थिती आणि संघर्षमय स्थिती सतत चालू असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि या कालखंडामध्ये प्रत्यक्षात जरी युद्ध न झालं नसलं तरी युद्धजन्य परिस्थिती ही 1945 ते 1990 या कालखंडामध्ये सतत ती निर्माण झाली असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि यामुळेच या कालखंडाला, या संकल्पनेला इथे शीतयुद्ध असं संबोधलं गेलं असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि सोव्हिएत रशिया आणि अमेरिका प्रणित जो काही सत्ता संघर्ष 1945 ते 1990 या कालखंडामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणात चालला होता, तर त्या कालखंडाला, त्या सत्ता संघर्षाला इथे राजकीय विचारवंतांनी किंवा राजकीय अभ्यासकांनी त्याला शीतयुद्ध, कोल्ड वॉर असं संबोधलं असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून हा जो काही कालखंड आहे, हा जो सत्ता संघर्ष आहे, तर या संकल्पनेला शीतयुद्ध असं संबोधलं गेलं असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता आपण शीतयुद्धाची समाप्ती हा घटक इथे बघणार आहोत. आपला विद्यार्थी मित्रांनो, 1990 पर्यंतच्या आंतरराष्ट्रीय राजकारणाला शीतयुद्ध असं म्हटलं गेलं असल्याचं आपल्याला दिसतं. परंतु 1990 नंतर आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जे काही घडामोडी घडल्या, जे काही बदल घडून आले, तर त्याला शीतयुद्धाची समाप्ती असं इथे संबोधलं गेलं असल्याचं आपल्याला दिसतं. आणि या शीतयुद्धाच्या समाप्तीचंच आपल्याला इथे अध्ययन इथे करायचं असल्याचं आपल्याला करायचं आहे. तर आपण बघूया सुरुवातीला शीतयुद्धाचा समाप्तीचा अर्थ. शीतयुद्धाची समाप्ती म्हणजे अमेरिका आणि रशिया यांच्यात विचार प्रणालीच्या आधारे व शस्त्रास्त्र स्पर्धेच्या आधारे चाललेल्या संघर्षमय कट कारस्थानाचा झालेला शेवट होय. 1945 ते 1990 या कालखंडामध्ये जागतिक राजकारणामध्ये अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये विचार प्रणालीच्या आधारावर आणि शस्त्रास्त्र स्पर्धेच्या आधारावर
जो काही संघर्ष चाललेला होता, जो काही कट कारस्थान चाललं होतं, जे काही संघर्षमय स्थिती आंतरराष्ट्रीय राजकारणात निर्माण झालेली होती, तिचा झालेला शेवट, तिचा झालेला अंत म्हणजेच शीतयुद्धाची समाप्ती होय, असं काही राजकीय अभ्यासकांनी इथं त्याला संबोधलं असल्याचं आपणास दिसून येतं. 1991 साली सोव्हिएत संघाचे विघटन झाल्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणातून द्विध्रुवीय सत्ता संतुलन हे इथे हद्दपार झालं असल्याचं आपणास दिसतं. 1945 ते 1990 ह्या कालखंडामध्ये जागतिक राजकारणाची जी काही विश्वरचना आहे तर ती 2 ध्रुवामध्ये विभागली गेलेली असल्याचं आपणास दिसून येतं. 2 टोकामध्ये ती विभागली गेली असल्याचं आपणास दिसून येतं. 2 महासत्तांमध्ये ती विभागली गेली असल्याचं आपणास दिसतं. एक महासत्ता म्हणजे सोव्हिएत रशिया आणि दुसरं महासत्ता म्हणजे अमेरिका. या 2 ध्रुवांना इथे द्विध्रुवीय सत्ता संतुलन असं त्या काळाला संबोधलं गेलं असल्याचं आपल्याला दिसून येतं. परंतु 1991 साली सोव्हिएत संघाचं विघटन झालं आणि यामुळे द्विध्रुवीय सत्ता संतुलनाचा ते शेवट अंत हा घडून आला असल्याचं आपल्याला दिसतं. यानंतर अमेरिका 1991च्या नंतर जागतिक राजकारणाच्या पटलावर एकमेव महासत्ता म्हणून इथं अमेरिकेचा उदय इथे झाला असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि यामुळे इथून पुढे अमेरिका ही एकमेव महासत्ता जागतिक राजकारणाच्या पटलावर तिचा उदय इथे झाला असल्याचं आपल्याला दिसून येतं. थोडक्यात आपण शीतयुद्धाची समाप्ती आपल्याला जर बघायची झाली तर पूर्व युरोपातील साम्यवादी राष्ट्र आणि पश्चिम युरोपातील लोकशाही भांडवली राष्ट्र यांच्यातील वैचारिक मतभेदाचे व लष्करी तटाचे राजकारणाचा झालेला अंत म्हणजे शीतयुद्धाची समाप्ती होय. 1945 ते 1990 यामध्ये साम्यवादी राष्ट्र आणि पश्चिम लोकशाही भांडवलशाही राष्ट्र यांच्यामध्ये वैचारिक मतभेदाच्या आधारावर आणि लष्करी तटांच्या आधारावर जागतिक राजकारणामध्ये जो संघर्ष चालला होता तर त्या संघर्षाचा झालेला अंत म्हणजे शीतयुद्धाची समाप्ती इथे ती घडून आली असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि याच आधारावर इथे जागतिक राजकारणामध्ये हा बदल 1991 साली इथे घडून आला असल्याचं आपल्याला दिसतं. आपण थोडक्यामध्ये शीतयुद्धाच्या समाप्तीचं स्वरूप इथे बघणार आहोत. 1991 साली जागतिक राजकारणाच्या पटलामध्ये जो बदल इथे घडून आलेला आहे तर त्या बदलाचं स्वरूप म्हणजे शीतयुद्धाच्या समाप्तीचं स्वरूप असल्याचं आपल्याला दिसून येतं. शीतयुद्धाच्या समाप्तीचे स्वरूप बघत असताना खालील मुद्द्यांच्या आधारे आपण ते स्वरूप इथे बघूया. शीतयुद्धाच्या समाप्तीचं जे काही स्वरूप आहे तर त्या स्वरूपामध्ये वैचारिक विचारप्रणालीचा विरोधाभास कमी होण्यास इथे प्रारंभ झाला असल्यामुळे शीतयुद्धाची समाप्ती ही घडून आली असल्याचं आपल्याला दिसून येतं. 1945 ते 1990 या कालखंडामध्ये जे जागतिक राजकारणामध्ये जे 2 गट किंवा 2 महासत्तांमध्ये जो संघर्ष निर्माण झालेला होता तर तो विचार प्रणालीच्या आधारावर इथे संघर्ष असल्याचं आपल्याला दिसतं. साम्यवादी विचार प्रणाली वर्सेस किंवा विरुद्ध इथे लोकशाही विचार प्रणाली मधील हा संघर्ष असल्याचं आपल्याला दिसतं. परंतु 1990 नंतर आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये लोकशाही मूल्यांचा प्रसार आणि लोकशाहीचा विस्तार हा फार मोठ्या प्रमाणात घडून आला आणि यामुळेच इथे लोकशाही विचार प्रणालीतील विरोधाभास हा कमी झाला असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि यामुळेच शीतयुद्धाची समाप्ती इथे घडून आली असल्याचं आपल्याला दिसतं. याचबरोबर पूर्व युरोपियन राष्ट्रामध्ये लोकशाही मूल्यांचा विस्तार इथे झाला असल्याचं आपल्याला दिसतं. आपण 1990 नंतर पूर्व युरोपियन जे काही राष्ट्र आहेत तर त्यामध्ये लोकशाहीचा विस्तार आणि लोकशाही मूल्यांचं महत्त्व इथे वाढलं असल्याचं आपल्याला दिसतं. द्वितीय महायुद्धानंतर अनेक राष्ट्र ही वसाहतवादाच्या धोरणातून इथे मुक्त झाली असल्याचं आपल्याला दिसतात. वसाहतवादाच्या जोखडातून ही अनेक राष्ट्र स्वतंत्र झाली आणि या स्वतंत्र झालेल्या राष्ट्रांनी इथे लोकशाहीचा आधार किंवा स्वीकार त्यांनी इथे केला असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि याचाच अर्थ असा होतो की यामुळे साम्यवादी किंवा भांडवलशाही विरोधी जे काही विचारधारा होती तर तिची पिछाड ही
इथे होण्यास इथं प्रारंभ झाला असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि यामुळे लोकशाहीचा विस्तार हा फार मोठ्या प्रमाणात झपाट्याने हा झाला आणि यामुळे सुद्धा शीतयुद्धाची समाप्ती ही घडून आली असल्याचं आपल्याला दिसतं. त्याचबरोबर 1990 साली आम्ही रशियन राष्ट्राध्यक्ष म्हणून मिखाईल गोबार्चोव यांची निवड झाली आणि या मिखाईल गोबार्चोव यांचं अंतर्गत धोरण आणि यांचे परराष्ट्र धोरण यांच्या भूमिकेमुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात शीतयुद्धाची समाप्ती घडून येण्यासाठी मिखाईल गोबार्चोव यांचं धोरण, यांचं उदारमतवादी धोरण, यांचं व्यक्ती स्वातंत्र्याचं धोरण, याचबरोबर लोकशाही मूल्यांची प्रस्थापना करणारं धोरण त्यांनी स्वीकारल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात शीतयुद्धाची समाप्तीसाठी हे सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण याची भूमिका ही ठरली असल्याचं आपणास दिसतं. त्याचबरोबर जर्मन राष्ट्राचं एकीकरण हे सुद्धा शीतयुद्धाच्या समाप्ती होण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका या चं एकीकरण हे असल्याचं आपल्याला दिसून येतं. पूर्व जर्मनी आणि पश्चिम जर्मनी असं जे काही जर्मन राष्ट्रांचं विभाजन झालेलं होतं, तर ते 1989 साली जर्मनी राष्ट्रांचं एकीकरण जे घडून आलं, तिथे राष्ट्रवादी भावना ही उदयास आली, ती वाढली आणि त्या लोकांनी स्वयंस्फूर्तपणे जर्मनीचं एकीकरण हे घडून आणलं असल्याचं आपणास दिसून येतं. आणि यामुळेच इथे मोठ्या प्रमाणात शीतयुद्धाची समाप्ती यामुळे घडून आली असल्याचं आपणास दिसतं. याचबरोबर अमेरिकेचे उदारीकरणाचे धोरण आणि रशियाची आर्थिक कमकुवत परिस्थिती यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात शीतयुद्धाची समाप्ती ही घडून आली असल्याचं आपल्याला दिसतं. 1991च्या नंतर अमेरिकन राष्ट्राध्यक्ष रेगन यांनी उदारीकरणाचे धोरण हे स्वीकारले आणि यामुळे सुद्धा रशियाची ही पिछाहाट मोठ्या प्रमाणात झाली आणि याच कालखंडामध्ये सोव्हिएत रशियाचं विघटन घडल्यामुळे रशियाची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती ही नाजूक झाली, कमकुवत झाली आणि यामुळे अमेरिकेच्या या धोरणाचा त्यांना प्रत्युत्तर देणं, त्याचा मुकाबला करणं इथे शक्य झालं नसल्याचं आपल्याला दिसून येतं आणि यामुळे सुद्धा शीतयुद्धाची समाप्ती होण्यासाठी हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं कारण हे ठरलं असल्याचं आपल्याला दिसतं. याचबरोबर सोव्हिएत संघामध्ये किंवा सोव्हिएत युनियनमध्ये स्वायत्तीची मागणी हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं कारण इथे ठरलं असल्याचं आपल्याला दिसतं. 1990 साली किंवा 1990 नंतर सोव्हिएत युनियनमधील जे काही राष्ट्र होते की वेगवेगळे प्रांत होते, त्या प्रांतांमध्ये स्वायत्तीची मागणी ही जोर धरायला लागली असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि या मागणीमुळे सोव्हिएत संघ हा हळूहळू कमकुवत झाला, तो तुटला, विभंगला आणि विघटन त्याचे 1991 मध्ये ते घडून आलं आणि यामुळे सुद्धा शीतयुद्धाची समाप्ती होण्यामध्ये हे सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण कारण हे ठरलं असल्याचं आपल्याला दिसतं. याचबरोबर 1991 साली सोव्हिएत संघाचे पतन आणि नवीन 15 राष्ट्रांचा उदय हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं कारण इथे ठरलं असल्याचं आपल्याला दिसतं. 1991 साली सोव्हिएत राष्ट्रसंघाचे राष्ट्राध्यक्ष मिखाईल गोबार्चोव यांनी एक घोषणा केली आणि त्यांनी या घोषणेतून सोव्हिएत राष्ट्रसंघाचे विघटन झाले आहे अशी त्यांनी ती घोषणा केली आणि त्याच्यातून नवीन 15 राष्ट्रांचा उदय इथे झाला आहे. स्वतंत्र राष्ट्र त्याच्यातून ती उदय निर्माण झालेली आहे आणि यामुळे सोव्हिएत संघाचे पतन इथं घडून आलं आणि विघटन झालं आणि नवीन 15 राष्ट्रांचा उदय झाला आणि यामुळेच शीतयुद्धाच्या समाप्तीसाठी हे सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण कारण ते ठरलं असल्याचं आपल्याला दिसतं आणि या अशा प्रकारे शीतयुद्धाची समाप्तीचं स्वरूप हे असल्याचं आपल्याला दिसून येतं. या 7 मुद्द्यांच्या आधारे, या 7 घटकांच्या आधारे शीतयुद्धाची समाप्तीचं स्वरूप आपण ते विशद करू शकतो. 1945 ते 1990 पर्यंतच्या शीतयुद्धाच्या राजकारणाचा 1991 साली जो काही शेवट झाला, तर या कारणांमुळे, या स्वरूपामुळे इथे जागतिक राजकारणामध्ये अशा प्रकारे शीतयुद्धाची समाप्ती ही घडून आली असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि या शीतयुद्धामुळे जागतिक राजकारणामध्ये अनेक बदल, अनेक परिणाम हे जागतिक पटलावर ते घडून आले असल्याचं आपणास दिसतं.